Hello students, today we will discussing about our T.Y.B.Sc. Environment Science syllabus. Last lecture we will discussing about EVS-3501 and EVS-3502 syllabus. Okay, now we will discussing about EVS-3503 and EVS-3504. Okay, so firstly our paper code is EVS-3503, that is geoscience. Okay, this is our paper third, and there are 3 credits and number of lectures 48. Okay, so firstly learning objectives: to learn or study the geological study of earth. Then second, to make student aware about conservation natural resources. Then third, to learn origin of earth and soil weathering. Then what is our learning outcomes? So first one, student understood origin of earth and soil weathering process. Then second, student understood natural hazards and disaster. So our credit first, and there are 16 lectures for credit first. Firstly our unit first is origin and evolution of earth. So जे अर्थचं इव्हॉल्युशन आहे किंवा ओरिजिन ऑफ लाईफ असेल, सो हे सगळं आपण युनिट फर्स्टमध्ये स्टडी करणार आहोत किंवा त्यामध्ये कुठल्या कुठल्या कन्सेप्ट येतात. सो फर्स्टली आपण त्याचं इंट्रोडक्शन बघणार आहोत. सो जे पण प्रायमरी जिओकेमिकल डिफरन्सिएशन असेल अँड फॉर्मेशन असेल, त्याचं जे पण होणारं फॉर्मेशन असेल, लाईक कोर असेल, मॅन्टल असेल किंवा क्रस्ट असेल. ओके, सो देन ॲटमॉस्फिअर असेल. सो नॉर्मली जिओ सायन्स मीन्स आपण त्यामध्येच पूर्ण अर्थ सायन्सचं स्टडी करतो किंवा स्टडी ऑफ अर्थ. ओके, सो त्यामध्ये जे पण असणारे डिफरंट पार्ट्स आहेत, ओके, अर्थचे. देन ॲटमॉस्फिअर असेल. सो द ॲटमॉस्फिअर मीन्स द इन्व्हलप ऑफ गॅसेस सराउंडिंग दी अर्थ और अनदर प्लॅनेट. जे पण गॅसेस आहेत डिफरंट टाईप्सचे जे त्या ॲटमॉस्फिअरमध्ये प्रेझेंट आहेत. ओके, सो त्याला आपण ॲटमॉस्फिअर म्हणतो. देन जे पण हायड्रोस्फिअर असेल, हायड्रोस्फिअर मीन्स जे पण अर्थवरचं असणारं जे वॉटर बॉडीज आहेत किंवा त्याची जी पण असणारी क्वांटिटी आहे, राईट. देन लिथोस्फिअर मीन्स जो पण लँड एरिया आहे सगळा अर्थवरचा, त्याचा स्टडी आपण लिथोस्फिअरमध्ये करतो. देन कन्सेप्ट ऑफ मिनरल्स असतील आणि रॉक्स असेल. ओके, ऑलरेडी वी विल लर्न दिस मिनरल्स अँड रॉक्स इन SY-B.Sc, राईट. देन फॉर्मेशन ऑफ इग्नियस अँड मेटामॉर्फिक रॉक्स. जे पण इग्नियस रॉक आहे किंवा मेटामॉर्फिक जे रॉक्स आहेत तर त्यांचं फॉर्मेशन कसं होतं. देन क्लायमेट्स ऑफ इंडिया, आपलं जे इंडियाचं क्लायमेट आहे. देन वेस्टर्न डिस्टर्बन्सेस असेल. देन इंडियन मान्सून असेल. देन ड्रॉट कंडिशन असेल, इयल निनो, ला निना. ओके, कन्सेप्ट ऑफ रेसिलेन्स, टाईम अँड रेट्स ऑफ नॅचरल सायकल्स. सो ह्या सगळ्या जे पण कंडिशन्स आहेत एन्व्हायरमेंटच्या किंवा जे पण मान्सून असेल किंवा ड्रॉट असेल किंवा अदर जे पण डिस्टर्बन्सेस करणारे जे फॅक्टर्स आहेत तर त्याचा या इव्हॉल्युशन ऑफ अर्थ असेल किंवा त्या सगळ्यावर काय इम्पॅक्ट झाला, राईट. देन जिओफिजिकल फील्ड असेल. सो जिओफिजिक्स इज द स्टडी ऑफ द अर्थ बाय द क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन ऑफ इट्स फिजिकल प्रॉपर्टीज. सो त्या फील्ड कुठल्या आहेत, सो त्याचा आपण स्टडी ओरिजिन अँड इव्हॉल्युशन ऑफ अर्थमध्ये करणार आहोत. देन युनिट सेकंड इज सॉईल वेदरिंग. So the soil weathering is the breakdown of rocks and minerals into soil. So soilचं जे पण होणारं फॉर्मेशन असेल किंवा वेदरिंग असेल, राईट. सो जे पण ब्रेकडाऊन होतं रॉक्सचं असेल किंवा मिनरल्सचं असेल इंटू सॉईल. सो त्याचे डेफिनेशन काय आहे किंवा क्लासिफिकेशन कसं आहे सॉईल वेदरिंगचं, त्याचे टाईप्स कुठले आहेत. देन वेदरिंग इन्क्लुडिंग वेदरिंग रिॲक्शन असेल. देन इरोजन असेल, what is mean by erosion. Then transportation and deposition of sediments, right. Then soil forming minerals and process of soil formation. So सॉईलचं जेव्हा पण फॉर्मेशन होतं सो त्यासाठी प्रोसेस कुठली आहे, राईट.
किंवा त्यामध्ये प्रोसेस कुठला होता. देन आयडेंटिफिकेशन अँड कॅरेक्टरायझेशन ऑफ क्ले मिनरल्स असेल. देन सॉईलचे जे आपण असणारे फिजिकल किंवा केमिकल प्रॉपर्टीज असतील, राईट, जे आपण FY SYला बरेचसं आपण प्रॅक्टिकलमध्ये त्याचा स्टडी केला आहे. देन सॉईल टाईप्स अँड क्लायमेट कंट्रोल ऑन सॉईल फॉर्मेशन असेल. देन कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी असेल अँड मिनरॉलॉजिकल कंट्रोल. देन फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन सॉईल इरोजन, जे पण बायोटिक किंवा अबायोटिक फॅक्टर्स आहेत, सो त्याचा सॉईल इरोजनवरती कसा इम्पॅक्ट होतो आणि काय इम्पॅक्ट होतो. ओके, ह्या सगळ्याचा स्टडी आपण युनिट 2 दॅट इज सॉईल वेदरिंगमध्ये करतो आहे. देन नेक्स्ट वन आवर क्रेडिट 2. देर आर 16 lectures available for credit 2. So firstly our unit 1 is oceanography. So what is oceanography? The branch of science that deals with the physical and biological properties and phenomena of the sea. So जे आपण फिजिकल किंवा बायोलॉजिकल प्रॉपर्टीज असतील ओशनच्या किंवा त्यांचा फेनॉमेना असेल. ओके, सो ओशनोग्राफीमध्ये आपण त्याचा स्टडी करतो. देन डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर इन अर्थ असेल. देन हायड्रोलॉजी अँड हायड्रोजिओलॉजी असेल किंवा मेजर बेसिन्स असेल अँड ग्राउंड वॉटर प्रोव्हिन्सेस ऑफ इंडिया. देन डार्सी लॉ असेल किंवा ग्राउंड वॉटर फ्लक्च्युएशन्स असेल, ग्राउंड वॉटर ट्रेसर्स, लँड सबसिडन्स, देन इफेक्ट ऑफ एक्सेसिव्ह यूज ऑफ ग्राउंड वॉटर, देन ग्राउंड वॉटर क्वालिटी असेल, पोल्युशन ऑफ ग्राउंड वॉटर रिसोर्सेस असेल, ग्राउंड वॉटरचे जे पण रिसोर्सेस आहे सो त्याचं पोल्युशन कसं होतं. देन ओशन बेसिन्स असतील किंवा अँड फिजिकल स्ट्रक्चर ऑफ दी ओशन फ्लोअर. देन प्रॉपर्टीज ऑफ सी वॉटर, सी वॉटरच्या ज्या आपण प्रॉपर्टीज असतील, फिजिकल असतील किंवा केमिकल प्रॉपर्टीज असतील, त्याचा आपण स्टडी ओशनोग्राफीमध्ये करणार आहोत. देन वेव्ज अँड टाइड्स, देन ओशन करंट, these all are concept included in oceanography. Okay, then unit 1 there are 10 lectures are present. So next one is our unit 2, that is conservation of natural resources. सो नॅचरल रिसोर्सेस जे पण आहे सो त्याचं कन्झर्वेशन कसं करायचं. फर्स्टली दे आर इंट्रोडक्शन, देन नॅचरल रिसोर्सेस कुठले कुठले आहेत, देन नॅचरल रिसोर्स एक्सप्लोरेशन असेल अँड एक्सप्लॉयटेशन अँड रिलेटेड एन्व्हायरमेंटल कन्सर्न, देन हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह अँड कन्झर्वेशन ऑफ नॉन रिन्युएबल रिसोर्सेस, जे पण नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आहे त्यांचं कन्झर्वेशन. देन मेथड्स ऑफ सॉईल कन्झर्वेशन, ते सॉईल कन्झर्वेशनचे जे आपण मेथड्स आहेत सो त्याचा आपण स्टडी कन्झर्वेशन ऑफ नॅचरल रिसोर्सेसमध्ये करणार आहोत. ओके, देन लास्टली क्रेडिट 3 दॅट इज unit 1 that is natural hazards and disasters. So firstly, what is natural hazards and disaster? Their concept. And catastrophic geological hazards, that is flood, landsliding असेल, earthquake, volcanism, the avalanche, then tsunami and cloud burst. Then prediction of hazards and mitigation of their impacts. Then ॲटमॉस्फेरिक डिस्टर्बन्सेस जे पण असतील, दॅट इज थंडरस्ट्रॉम असेल, देन सायक्लॉन, लाइटनिंग अँड ड्रॉट. देन इम्पॅक्ट ऑफ अँथ्रोपोजेनिक ॲक्टिव्हिटीज सच ॲज अर्बनायझेशन, मायनिंग, रिव्हर व्हॅली प्रोजेक्ट, एक्सेस विथड्रॉल ऑफ ग्राउंड वॉटर. ओके, सो हे सगळं आपण नॅचरल हजार्ड्स अँड डिझास्टरमध्ये स्टडी करणार आहोत. ओके, सो दीज आर दी सम रेफरन्सेस फॉर द स्टडी ऑफ जिओ सायन्स सब्जेक्ट. ओके, देन आपण नेक्स्ट पेपर बघतोय, दॅट इज पेपर कोड इज EVS-3504, पेपर 4th. टायटल ऑफ पेपर नेचर कन्झर्वेशन. सो देर आर 3 credits and number of lectures 48. Okay, so firstly they are learning objectives, to learn basic natural resources. Then second, to learn methods for conservation of nature. Then third one, to learn information about international efforts for conservation of nature. And then B, learning outcome. So first one, students are aware about nature conservation methods and their international efforts. Then second, student understood objectives and challenges of nature conservation. So one by one we will discussing. Firstly, our credit first, number of lectures 16, unit 1.
Introduction. So concept of nature conservation. So what is nature conservation? Then Convention on Biological Diversity, that is CBD. Then Protected Area Network, that is PAN in India. Details of Protected Area Network in Maharashtra state. So Unit 1 साठी तुम्हाला 8 लेक्चर्स आहेत. देन Unit 2 that is methods of nature conservation. So ज्या पण नेचर कन्झर्वेशनच्या मेथड्स असतील, इन सिटू मेथड्स असतील किंवा एक्स सिटू असतील. सो मेथड्स फर्स्टली इन सिटू, कन्सेप्ट असेल त्याचे जे पण प्रिन्सिपल्स असतील, प्रोटेक्टेड एरिया टाईप असेल किंवा जे पण ग्लोबल in situ concept principles, then protected area types, that is global and national level, then heritage site, then their examples, challenges, merits and limitations. Then second method, that is ex situ, their concept, principles, their types, that is captive breeding and reintroduction, then seed bank, gene bank, okay, their example, challenges, merits and limitations, okay. Then traditional or community conservation concept, their example, challenges, merits and limitations. Then role of NBA, that is National Biodiversity Authority, their role and structure. Then State Biodiversity Board. So युनिट सेकंड आपण ज्या पण सगळ्या मेथड्स आहेत नेचर कन्झर्वेशनच्या, इन सिटू असतील किंवा एक्स सिटू असेल, देन त्यांचे जे पण चॅलेंजेस असतील, एक्झाम्पल्स असतील, मेरिट्स, लिमिटेशन्स, आपण या सगळ्याचा स्टडी युनिट सेकंडमध्ये करतो आहे. देन आवर क्रेडिट सेकंड, देर आर 16 लेक्चर्स. देन फर्स्टली युनिट फर्स्ट, अवेअरनेस अबाउट कन्झर्वेशन. सो आपण कन्झर्वेशनसाठी आपण अवेअरनेस कसा करू शकतो, ओके. सो अवेअरनेस अबाउट कन्झर्वेशन, दॅट नीड, देन इम्पॉर्टन्स, देन मेथड्स, एक्झाम्पल्स, नॅशनल इनिशिएटिव्स फॉर नेचर कन्झर्वेशन, इको टुरिझम, then their objectives, principles, merits, disadvantages, limitations, challenges, then their example, okay. Then next one, unit second, so international efforts for conservation. So international efforts for conservation, role of IUCNs, means International Union for Conservation of Nature. Then WWF, that is Worldwide Fund, and other prominent organizations, role of governments, then international convention and protocol, role of NGO, ज्या पण नॉन गव्हर्मेंटल ऑर्गनायझेशन्स आहेत, सो त्यांचा रोल काय आहे त्यामध्ये. देन ग्रीन पीस, देन इंटरनॅशनल वेलिंग मिशन, देन BNHS, that is Bombay Natural History Society, okay. Then reindeers, tigers, crocodile farms, then example of extreme activities and practical sustainable efforts. So international efforts for conservation, जे आपण इंटरनॅशनल जे NGOज असतील किंवा जे ऑर्गनायझेशन्स आहेत, सो त्याचा कन्झर्वेशनमध्ये काय रोल आहे त्यांचा, सो आपण या युनिट सेकंडमध्ये त्याचा स्टडी करणार आहोत. देन आवर क्रेडिट थर्ड, दॅट इज युनिट फर्स्ट, वाईल्ड लाईफ लॉ अँड ॲडमिनिस्ट्रेशन. सो व्हॉट इज वाईल्ड लाईफ, देन देअर लॉ, देअर ॲडमिनिस्ट्रेशन, Wildlife Protection Act, its merits and limitations. Then state symbols, animal and plant चे जे पण state symbols असतील. then administrative setup असेल, MOEF, that is Ministry of Environment, Forest and Climate Change. Then Climate Change Central and State Pollution Control Board. Then interface between administration and NGOs. Then personalities, institution, ग्रुप अँड NGO वर्किंग फॉर एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन. सो जे पण वाईल्ड लाईफ लॉ असतील आणि त्यांचं जे पण ॲडमिनिस्ट्रेशन असेल, सो क्रेडिट थर्ड आणि त्या युनिट फर्स्टमध्ये आपण त्याचा स्टडी करतो. देन युनिट सेकंड इज नेचर कन्झर्वेशन चॅलेंजेस. सो जे पण नेचर कन्झर्वेशन चॅलेंजेस आहेत, देन त्याचे ऑब्जेक्टिव्ज असतील, ऑब्जेक्टिव्ज ऑफ नेचर कन्झर्वेशन, आणि चॅलेंजेस दॅट इज सोशल चॅलेंजेस असतील किंवा पॉलिटिकल असतील, इकॉनॉमिकल चॅलेंजेस असतील. सो युनिट सेकंडमध्ये आपण ते बघणार आहोत. देन जे पण नेचर कन्झर्वेशन जो तुमचा सब्जेक्ट आहे त्यासाठी तुम्ही रेफरन्सेस बुक यूज करू शकता. सो इथे तुम्हाला काही रेफरन्सेस दिले आहेत जेणेकरून की तुम्ही
त्याच्यातून तुमचा नेचर कन्झर्वेशनचा स्टडी करू शकता. ओके. सो दिस इज आवर syllabus discussion about EVS 3503 and EVS 3504. Okay.